ह्या कडकडत्या उन्हाळ्यामध्ये थंडगार काहीतरी असं खावंसं वाटतं आणि त्यातल्या त्यात जर गाडीवरती मिळतो अगदी तसाच फालुदा घरच्या घरी बनवता आला तर किती बरं ना. बऱ्याच जणांना वाटतं की शाही फालुदा बनवणं म्हणजे अगदी किचकट असं काम, खूप सारं साहित्य लागतं हा फालुदा बनवायला म्हणून. पण असं अजिबातही नाही. अगदी गाडीवरती मिळतो तसाच फालुदा तुम्ही घरच्या घरी सहज अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. कसा? अहो, मग अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलला ऑलरेडी अपलोड केलेलीच आहे, ज्याची की लिंक देखील देते आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्सला. पण त्याआधी जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच कलरफुल आणि मस्त अशा रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला आहेत. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत होम शेफ रेसिपीज बघत राहा आणि ट्राय करत राहा.